झटकली गाडल्यालाच चल म्हटले वाळू नको मम्मी काय करू तुम्ही दुसरं ना ह्याच्यावर प्ले ॲड करायचं मोबाईलवर किंवा कर प्ले ॲडचे येऊ का मम्मा कोणी घेतला की मग केक पकले का उडलाय असं ओढत झालंय चितका मग थोडं त्याला ऑरेंज प्ले कुठे दिला ना तो खेळ करण्याचा जाईल ना
Bye.